शुभ सकाळ मित्रो, शुभ सकाळ। चला मुलांना शाळेत घेऊन चाललोय सोडायला। वीर आहे सलोनी आहे आणि आम्ही चाललोय कोकण कन्यावरून। चला हा शाळेत जाता आता इथे दीपकांना आहेत, पेंढारे दीपकांना, त्यांच्या इथे आलोय। कुमारिका पूजन आहे आज, ते सलोनीला घेऊन आले आणि हा काना पण आहे आपला। त्याच्यासाठी आले दीपकांनांचे इथे कुमारिका पूजन झाले। तर आता पोरग्यांना शाळेत सोडायचा होतो, पण शाळेत नाही सोडायचं आहे, परत एक घाटेवाडीत परत आहे पुढे, त्यांना घाटेवाडीत सोडतो आणि मग मी घरी येतो, मग त्या शाळेत जातील उशीर। आता मार्गशीर्ष महिना आहे, त्यामुळं मार्गशीर्ष महिन्यामध्ये कुमारिका पूजन, कानापूजन हे सर्व घरी असतं, चालू असतं आपल्याकडे। त्यासाठी आज मुलांना परत घाटेवाडीत सोडतो। दोघीजणी पाठीमागून येत आहेत, वीर पण आहे बरोबर। पोरग्यांना शाळेत सोडायला चाललोय, आधी शाळेत सोडतो आणि मग तिथून घाटेवाडीत सोडतो त्यांना। अथर्व
काय म्हणतोय? आज वाघ दिसला काय? वाघ दिसला काय? आता दिसला काय? नाही ना, परत नाही ना दिसलेला? त्याला दिसला होता एकदा तू काय 15 ऑगस्टच्या दिवशी? सूर्योदय आणि सूर्यास्त किती वाजता आहे ग? सूर्यास्त हे सुविचार काय आहे? सुविचार काय आहे? भक्तीने भक्तीने केलेली कृती म्हणजे संस्कृती। अगं इकडे बरे, तिकडे तिकडे इथं बरा, उत्तर बरा। हा हा, तुझं नाव सांग। अथर्व सतीश घाटे। तुम्ही सगळे तिथं राहा बघा। हा आहे ना अथर्व सतीश घाटे, याला बाबू म्हणतात सगळे। याला 15 ऑगस्टच्या दिवशी तुला वाघ दिसला होता ना रे? बिबट्या कधी दिसला? दिसला मला नाही। तुला कोण कोण दिसला बिबट्या? केवढा होता? लांब होता ना एकदम? पाणी पिला खाली जायत होता। हा शेपूत इतकी होती। हा पण लांब होता ना? होता चित्ता बिबट्या होता। बिबट्या होय ना? लांब उडी मारून गेला। उडी नाही चालत गेला, नंतर उडी मारला होय काय? हा बघा, ह्याला दिसला होता बिबट्या। शेपूट दिसली, शेपूट दिसली तुला? ही जुनी शाळा आहे, आंबवगाव मधली जुनी शाळा, कोण कदमराव घाटेवाडी येथे ही शाळा, जुनी शाळा। अनेक ह्या गाव पंचक्रोशीमधील किंवा इथून अजून आजूबाजूच्या गावातील अनेक विद्यार्थी पूर्वी या शाळेमध्ये शिकले। पूर्वीची शाळा ही, ते अनेक विद्यार्थी इथे शिकून गेले। असा बाजूचा परिसर आहे सर्व शाळेचा। एकदम जुनी अशी शाळा आहे या पंचक्रोशीमधली। मला वाटतं ही पहिली शाळा होती असेल त्यावेळेस। लांबून लांबून विद्यार्थी अगदी चालत यायचे पूर्वीपासून ते शिकायला। मागे वगैरे हा सत्ता पोरग्यानं तिथं घाटेवाडी सोडलंय आणि आता मी निघालोय घरी। चला घरी जाऊया, काय काय काम करून घेऊया, थोडं थोडं साफसफाईचं काम आहे करून घेऊया। चला आता जेव्हा सारे चॅनलवरती नवीन आहेत मित्र, त्याने सबस्क्राईब करा। अजून सबस्क्राईब नाही केलंय, लवकरात लवकर आपल्याला सबस्क्राईब वाढवायचं आहे, तर बघा जरा आपली फॅमिली वाढू दे, सबस्क्राईब करा। आणि त्यांनी सबस्क्राईब केलं त्यांनी लाईक करा आणि